मॉर्निंग मित्रांनो, आता 8 वाजलेत. मी आत्ता उठलोय. आता आज गुढीपाडवा आहे, तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता MG धुवायचे, MG वॉश करायचे, कारण उद्या मला रत्नागिरीला जायचं, जरा एक काम आहे आणि पंक्चर पण झाले गाडी, तर त्याचे काम करायचे. तर चला सुरू करूया. किती घाण झालंय, एवढी घाण झाल्या की नाही. आणि हा टायर पंक्चर आहे. AdBlue पण कमी झालेला आहे. AdBlue भरायला पाहिजे. नाही बघा, टायर तो पंक्चर झालाय. 19.5 आहे. Glad to see you again. The right rear tire is abnormal. Do you want to check it to service center? किती पहिला पाणी मारून सगळी घाण काढून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर मग रॅपिंग करायला पाहिजे. ते आहे ना, भरपूर घाण आहे, भरपूर. गाडी सगळी वॉश झालेली आहे, खरं माझी हालत बेकार झाली आहे. सगळं वाट लागलंय. बाहेर काढूया, डिस्कवरी आत लावायची आपल्याला. विराजची स्कूल आणि विराजच्या स्कूलमध्ये आज पाडव्यानिमित्त बाजार भरलाय. चला बघूया.
तू बाजारातून काय घेतलंस? ओ जेली आवडते. किती रुपयाला घेतलीस? 1 रुपयाला. वा. आता 1 वाजलाय आणि मी आणि मधुरा निघालेलो आहे. पोरांचे कपडे घेतलेले संडेला ते चेंज करायचे साईज बसत नाही. तर राजारामपुरीमध्ये निघालो आम्ही. उशीर झालेला आहे. 1 वाजलाय. दुकान आहे का? आज आम्ही होंडा सिटी घेऊन निघालोय कारण ही एकच गाडी धुतलेली होती. दुसरी गाडी मी धुतली सकाळी, खरं ती पंक्चर आहे. आता इथून आल्यानंतर परत पंक्चर काढायला आणि जायचंय. काय काय होतं संध्याकाळी परत चालू असतं. शॉपिंग झालेली आहे. आता मिसळ खायला निघालो आम्ही. राजारामपुरीत गावरान मिसळ टेस्ट चांगली असते त्यांची. गावरान मिसळ 9वी गल्ली इथं आपण आत्ता आलेलो आहे. चला झणझणीत मिसळ खाऊन असा घाम आला की नाही. आलाय. पार्सल पण घेतलेले आहे मिसळ घरातल्यांसाठी. तर चला आता घरी जाऊया. 1:30 वाजला. अजून पंक्चर काढायला जायचं MGचं. चलो. तर आता घरी आलोय मी आणि आता MG घेऊन पंक्चर काढायला. टायर पंक्चर घालायचं. MG घेऊन पंक्चर काढून घ्यायला लगेच. परत संध्याकाळी बाहेर जायचंय. इथं माझ्या घराजवळच आहे पंक्चरवाला. बघूया सुरू आहे का. मेन रोडला लागलोय. मेन रोडलाच आहे ते दुकान. बाबा सुरू तरी आहे. कोण आहे का नाही बघायला पाहिजे. केवढा मोठा घुसलाय. तर टायर काढूनच बघायला पाहिजे होतं ते का. असणार आहे समोर बांधकाम मधल्या गोले जातात फिरून काढा पाहिजे पाण्यावर. इथे ह्या ह्याच्यात गोले जातात. चेष्टा आहे बाबा. एका वाजता निघते का नाही. पंक्चर निघालेलं आहे आणि आता लाईट पण गेलाय.
आता 6:15 वाजलेत आणि आम्ही निघालोय सगळीजण घरातली फार्म हाऊसवर. ही MG आत लावली कारण हिला धुतले आज. उद्या आता रत्नागिरीला जायचंय सकाळी, त्यामुळं कट्टुकट वाजले. टेकलीच असते तर झाडं भरपूर झालेत, मोठी कट करायला लागणार. MGला आत लावलंय. सिटी घेऊन निघालोय. तिला आजच वॉश केले. उद्या परत रत्नागिरीला जायचं, तिकडनं येताना पूर्ण घाण होणार ह्याच्यावरून फार्म हाऊसवरून. लवकर जायचं सकाळी. सिटी घेऊन जायचंय. तिकीट कसलं तिकीट? सिटी घेऊन जायचं आज पण नाही. मी गाडी पुढे घेतो, चल. काय मस्त वारं सुटले माहिती आहे. निघालोय फार्म हाऊस वरून. सगळी लाईट बंद झालेली आहे. कसला व्ह्यू दिसते बघ. तिथे समोर लाइटिंग लाइटिंग. आता 11 वाजलेत आणि मी घरी आलोय. सगळीजणच आम्ही घरी आलेलो आहे. चलो आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. तोपर्यंत बाय.